सध्या बांगलादेशमध्ये होणाऱ्या बातम्या तुम्ही ऐकल्या असतीलच की बांगलादेशमध्ये विद्यार्थ्यांचे आंदोलन चालू आहे आणि या आंदोलनामुळे पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा दिला असून त्या बांगलादेश सोडून भारतात आल्या आहेत आणि UK आणि अमेरिकामध्ये राजकीय आश्रयासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत। पण अमेरिकाने त्यांचा व्हिसा कॅन्सल केला आणि ब्रिटिश सरकारने स्पष्ट सांगितले की शेख हसीना यांना राजकीय आश्रय मिळणार नाही आणि नुकताच त्यांचा मुलगा साजिद वाजेद यांनी सांगितले की कदाचित त्या पुन्हा बांगलादेशच्या राजकारणामध्ये परतणार नाही। 4 ऑगस्टला बांगलादेशात विद्यार्थ्यांच्या आंदोलनानं पुन्हा हिंसक वळण घेतलं होतं। त्यानंतर परिस्थिती इतकी चिघळली की आंदोलक राजधानी ढाकामध्ये पंतप्रधानांच्या अधिकृत निवासस्थानामध्ये घुसले आणि तिकडच्या वस्तू या आंदोलनकर्त्यांनी उचलून आणल्याचे आपण पाहिले। त्यांच्या वडिलांचा म्हणजे स्वातंत्र्य लढ्याचे नेते शेख मुजीबुर रहमान यांचा पुतळा देखील आंदोलकांनी पाडला। फक्त ढाकाच नाही तर बांगलादेशातल्या इतर शहरांमध्येही गेले काही आठवडे आंदोलनाची ठिणगी पडलेली दिसत आहे। गेल्या काही दशकामध्ये बांगलादेशात हे सर्वात तीव्र आंदोलन ठरले। तेथील सध्याची परिस्थिती चिंताजनक असून अल्पसंख्याकांना, त्यांच्या व्यावसायिकांना आणि मंदिरांना लक्ष्य केलं जात आहे। इस्कॉन मंदिरावरती देखील हल्ले करण्यात आले असून अल्पसंख्याक लोकांना घरातून बाहेर काढून मारण्याच्या घटना घडत आहेत। मग प्रश्न असा पडतो की हे असे तीव्र आंदोलन करणारे नक्की खरंच विद्यार्थी आहेत का, की याच्या पाठीमागे पंतप्रधान शेख हसीना यांच्या विरोधकांचा एक राजकीय हस्तक्षेप आहे। आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच विषयावरती बोलणार आहोत की नक्की बांगलादेशमध्ये नेमकं काय झालं, का बांगलादेशमध्ये असे तीव्र हिंसक आंदोलन होत आहेत, त्यावर भारताचं काय मत आहे आणि तिथल्या घडामोडींचा भारतावर परिणाम होऊ शकतो का ते। नमस्कार, मी अमर जगताप, तुमचे पुन्हा स्वागत आहे मराठी ज्ञान चॅनलवरती। बांगलादेशातल्या सध्याच्या असंतोषाचं मूळ कारण म्हणजे नोकरीतील कोटा म्हणजेच आरक्षण संदर्भातल्या एका नियमामुळे आहे। 1971 साली बांगलादेश पाकिस्तानपासून स्वतंत्र झाला। त्यावेळेच्या युद्धात लढलेल्या स्वातंत्र्य सैनिकांची मुलं आणि वंशजांना सरकारी नोकऱ्यांमध्ये साधारण 30% जागा राखीव ठेवण्यात आल्या होत्या। पण नोकर भरती गुणवत्तेच्या आधारावरच व्हावी अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे। आंदोलकांचा दावा आहे की सध्या सत्तेत आलेल्या पंतप्रधान शेख हसीना यांच्या आवामी लीग पक्षांच्या समर्थकांनाच या आरक्षणाचा फायदा होतो। खरं तर हे आरक्षण धोरण गेली अनेक वर्ष सुरू होतं आणि त्याच्या विरोधात 2018 सालीही विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं होतं। त्यानंतर 2020 साली शेख हसीना यांच्या सरकारनं सर्वच प्रकारचं आरक्षण बंद केलं होतं। पण 5 जून 2024 रोजी बांगलादेशातल्या हायकोर्टानं एक स्वातंत्र्य सैनिकाच्या वंशजाने केलेल्या अपीलवर सुनावणी करताना सरकारचा निर्णय बेकायदेशीर ठरवला आणि आरक्षण पुन्हा लागू केलं। तेव्हापासून विद्यार्थी पुन्हा रस्त्यावर उतरले आहेत। हायकोर्टाच्या या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात अपील केलं गेलं। 21 जुलै 2024 रोजी बांगलादेशातल्या सर्वोच्च न्यायालयानं हायकोर्टाचा निर्णय रद्द केला आणि स्वातंत्र्य सैनिकाच्या वंशजांना 5% आणि अल्पसंख्याक, तृतीयपंथी आणि शारीरिकदृष्ट्या अपंगांना 2% आरक्षण दिलं। पण त्यानंतरही असंतोष मिटलेला नाही। उलट आरक्षण विरोधी मोहिमेनं सरकार विरोधातल्या आंदोलनाचं रूप घेतलं। बांगलादेश नॅशनल पार्टी अर्थात BNP या विरोधी पक्षानं त्यांना पाठिंबा दिला आहे। त्याविरोधात शेख हसीना यांचे समर्थक आणि आवामी लीग पक्षाशी संलग्न विद्यार्थी संघटनाही मैदानात उतरल्या आहेत आणि दोन्ही गटांमध्ये रस्त्यावर हिंसाचार उसळला आहे। बांगलादेशाच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी 14 जुलैला एक पत्रकार परिषदेत केलेल्या एका विधानानं आंदोलक आणखी नाराज झाले होते। शेख हसीना यांनी म्हटलं होतं की आरक्षणाचा फायदा स्वातंत्र्य सैनिकांच्या नातवंडांना द्यायचा नाही तर मग तो रजाकारांच्या नातवंडांना द्यायचा का। बांगलादेशाच्या स्वातंत्र्य युद्धादरम्यान पाकिस्तानाकडून लढणारे सैनिक म्हणून रजाकार म्हणून ओळखले जायचे। एक प्रकारे बांगलादेशात हा शब्द देशद्रोही म्हणून शिवीसारखा वापरला जातो आणि म्हणूनच शेख हसीना यांनी आरक्षणासाठी अपात्र असलेल्यांसाठी रजाकारांचे वंशज ही उपमा वापरल्याचं सांगत आंदोलक आणखी आक्रमक झाले होते। शेख हसीना स्वतः स्वातंत्र्य लढ्याचे नेते शेख मुजीबुर रहमान यांच्या कन्या आहेत। नोव्हेंबर 2008 पासून म्हणजे सलग 15 ते 16 वर्ष त्या बांगलादेशच्या पंतप्रधानपदी आहेत।
4 ऑगस्ट रोजी या आंदोलनाची सुरुवात झाली आणि यामुळे या तणावाच्या पार्श्वभूमीवर सरकारनं सोमवार ते बुधवार म्हणजेच 5 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट पर्यंत सुट्टी जाहीर केली होती. ढाका मार्चमध्ये सहभागी होण्यासाठी सकाळी 10 वाजता ढाका येथील सेंट्रल शाहीद मिनार जवळील विविध महाविद्यालय आणि संस्थांमधील लोकांची गर्दी जमली होती. स्टुडंट अगेन्स्ट डिस्क्रिमिनेशन मुवमेंटने या मोर्चाची हाक दिली होती. पोलिसांनी अश्रुधुराचा आणि ध्वनिग्रहणाचा वापर करून विद्यार्थ्यांना हटवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो अपयशी ठरला. बांगलादेश सरकारनं 25 जुलैलाच इंटरनेट बंद केलं होतं. फेसबुक, व्हॉट्सअप आणि इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सनी बंदी घालण्यात आली होती. मात्र सोमवारी 29 जुलैला देशातील इंटरनेट पूर्णपणे बंद करण्याचे आदेश देण्यात आले होते. ब्रॉडबँड इंटरनेटही बंद करण्यात आली होती. पण कडक बंदोबस्त, दडपशाहीचे प्रयत्न आणि इतर निर्बंध लोकांना घरातून बाहेर येण्यापासून रोखू शकले नाहीत. शहराच्या कानाकोपऱ्यातून लोक रस्त्यावर येऊ लागले. 11 वाजेपर्यंत ढाक्यातील जरातवाडी परिसरात हजारो लोकांची गर्दी जमली होती. गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी तैनात केलेले पोलीस सुद्धा अपुरे पडत होते. पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या, साऊंड ग्रेनेड आणि गोळीबार करून जमावाला रोखण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी दुपारी 12च्या सुमारास ढाका येथील हबीबगंज भागात बोरो बाराजकडे जाणाऱ्या जमावावर पोलिसांनी गोळीबार केला आणि या घटनेत अल्पवयीन मुलांसह 6 जणांचा मृत्यू झाला. सोमवारचा ढाका मार्च रोखण्यासाठी हजारो विद्यार्थी, आंदोलक आणि विरोधी नेते आणि कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आले होते. मुळात बांगलादेश निर्मितीला भारताचा हातभार लागला होता. दक्षिण आशियातल्या शांततेच्या दृष्टीने भारतासाठी बांगलादेश महत्त्वाचा आहे. व्यापार, ऊर्जा, संपर्क आणि कट्टरतावादाला आळा अशा मुद्द्यांवर दोन्ही देशांनी एकमेकांना मदत केली आहे. स्वतः शेख हसीना आणि त्यांच्या अवामी लीग या पक्षाशी भारताचे घनिष्ठ संबंध आहेत. पण सध्या जिथे जे सुरू आहे तो बांगलादेशचा अंतर्गत प्रश्न आहे आणि भारत त्यात ढवळाढवळ करणार नाही अशी भूमिका भारताच्या परराष्ट्र मंत्र्यानं घेतली आहे आणि सांगितले आहे की आमची बांगलादेशातील अल्पसंख्याकांच्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत आणि त्यामुळे भारतीय सीमावर्तीही अतिरिक्त सुरक्षा तैनात करण्यात आले आहे. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांना आपला देश सोडून पलायन केल्यामुळे सध्या कुठलेच सरकार नाही. बांगलादेशातील हंगामी सरकारचे नेतृत्व हे मोहम्मद युनूस यांनी करावे अशी मागणी विद्यार्थी संघटना करत आहेत. युनूस यांनी हंगामी पंतप्रधान स्वीकारावे आणि त्यांनी प्रमुख सल्लागार व्हावे अशी मागणी विद्यार्थी संघटना करत आहेत. मोहम्मद युनूस यांना जगभरात गरिबांचा बँकर या नावाने ओळखलं जातं. श्रीमंताप्रमाणेच नागरिकांनाही कर्ज दिलं जाणं फक्त गरजेचंच नव्हे तर आर्थिक शहाणपणाचं देखील आहे हे त्यांनी आपल्या ग्रामीण बँक चळवळीतून 2006ला दाखवून दिलं होतं. यासाठी त्यांना 2006 साली याच कारणासाठी शांततेचं नोबेल पारितोषिक देऊन गौरवण्यात देखील आलं होतं आणि त्यांना शेख हसीना पारेख यांचे कट्टर विरोधक समजले जातात. तर मित्रांनो, याच कारणांमुळे बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसक आंदोलनही होत आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मराठी कॅन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.